नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. महायुतीत मतभेद तर कायदा हातात घेऊ, गोवंश तस्करी प्रकरणी निलेश राणेंचा इशारा. आणि तिलारी कालव्याची पाईपलाईनच कोसळली. आता पाहूया सविस्तर बातम्या. रत्नागिरीच्या चिपळुणात एका गाडीत 22 गुरं सापडलीत. तस्करी करताना आढळलेली ही माणसं बेलवर सुटलेली आहेत. पोलिसांनी या तस्करांवर कडक कारवाई करावी, नाहीतर आम्हाला हातात कायदा घ्यावा लागेल, असा इशारा आमदार निलेश राणेंनी पोलिसांना दिलाय. अधिवेशनात या गोवंश तस्करांवर मोक्का लावण्याची मागणी करणार असल्याचंही निलेश राणे म्हणाले. या विरोधात 25 जानेवारीला रत्नागिरीत गर्जना सभा घेणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. काल रात्री 12:30 वाजता चिपळूण तालुक्यामध्ये 22 जनावरं गुरं एका गाडीमध्ये सापडली. काही आमच्या हिंदू बांधवांना संशय आला, शंका आली. त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर त्यामध्ये ती 22 जनावरं सापडली. बाहेर काढत असताना त्यापैकी 3 गुरं ही गंभीर जखमी होती, बेशुद्ध होती, उठूही शकली नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलं. आता जवळपास 24 तास उलटून झाले. जमावाने पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी ते हँडओव्हर घेतलं. अजूनपर्यंत FIR झालेली नाही. आणि ज्यांची गाडी आहे, जो कोण इक्बाल आणि काही त्याचा पार्टनर रिजवान, ही त्या लोकांची गाडी, हे सगळ्यांना माहिती आहे. ह्या अगोदर पण तस्करीच्या मॅटरमध्ये ह्या लोकांना ह्यांच्यावर केसेस झालेले आहेत, बेलवर बाहेर आहेत. असं असताना तीच लोक आहेत, तीच गाडी आहे. ह्यांची काम करायची पद्धत म्हणजे ते जुन्या पिक्चरांमध्ये जे काही स्मगलिंग व्हायची ना, त्या प्रकारे पुढे 2 गाड्या, मागे 2 गाड्या आणि मधोमध ही जनावरांची गाडी, अशी ती ताफ्यासकट ही असे व्यापार करतायत, असे हे धंदे करतायत. ताफ्यामध्ये चाललेत. पोलिसांना तिकडचे DYSP आहेत, त्यांच्याशी मी बोललेलो आहे. कडक कारवाई आपण करा, नाही केली तर आम्हाला कायदा हातात घ्यावं लागेल, हेही मी त्यांना सांगितलेलं आहे. यासाठीच येणाऱ्या 25 तारखेला 25 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता चिपळूणमध्ये आपण मोठ्या संख्येने जमायचं आहे. आपण गोमातेचे भक्त आहोत. आपल्याला आपल्या नजरेखाली हे जर असं होत असेल, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कायदा जरी हातात घ्यावा लागला तरी आपण कायदा हातात घ्यायचा. पण ती गर्जना जी आपल्याला द्यायची आहे ती आपण येणाऱ्या 25 तारखेला संध्याकाळी 5 वाजता देणार आहोत. ती गर्जना सभा मोठ्या संख्येमध्ये होणार आहे. आपण मोठ्या संख्येमध्ये तिकडे उपस्थित राहा, हे सांगण्यासाठी आपल्याला मी समोर आलेलो आहे. हे सगळे प्रकार, ही कशी तस्करी होते, कशी घेऊन जातात, कोण कोण आहेत, हे इक्बाल कोण, हा रिजवान कोण, हे सगळे जे कोण आहेत ना, ह्यांना कायद्याची भीती आहे की नाही आणि त्यांची पद्धत काय स्मगलिंग करायची, तस्करी करायची, हे तुम्हाला मी त्या सभेमध्ये सांगणार आहे. पोलिसांनाही जर माहीत नसेल तर त्यांनाही काही गोष्टी मी सांगणार आहे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्याच्यावरती कडक कायदा करावा किंवा मोका कायदा करावा. जे जे गो हत्येच्या ह्या तस्करीच्या मॅटरमध्ये आहेत, या धंद्यात आहेत, त्यांच्यावर मोका लावावा, ही मागणी मी सभागृहात करणार आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण सगळ्यांनी येणाऱ्या 25 तारखेला 5 वाजता चिपळूणमध्ये मोठ्या संख्येने आपण जमावं, एवढी विनंती करण्यासाठी मी इथे समोर आलेलो आहे. सिंधुदुर्गात एकही स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद कमळाशिवाय राहू देऊ नका, असे आदेश भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलेत. पदाची जबाबदारी आल्यानंतर ते पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आले होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. गावच्या मांडाला दर्शनासाठी आलो आहे. आज आपण मी कार्याध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आल्यानंतर आपण या उत्साहामध्ये एका कार्यकर्त्याचं मी स्वागत केलं, त्याबद्दल मी आपण सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण सर्वांना या ठिकाणी फार बोलणार नाही, फक्त एकच गोष्ट सांगेल.
2002 साली ज्या ठिकाणी तुम्ही आहात तसाच मी एक कार्यकर्ता म्हणून अडवाणींचं स्वागत करण्यासाठी अशाच पद्धतीने कार्यकर्त्यांना घेऊन रस्त्यावरती उभं राहून विनोदजींच्या नेतृत्वामध्ये थांबून फक्त त्यांना पाहण्यासाठी उभं होतो. ते मी 2002 ची गोष्ट सांगतो. असं कधीच वाटलं नाही की या पार्टीमध्ये काम करत असताना विनोदजी असतील, मोठे साहेब असतील, त्यानंतर गडकरी साहेब असतील, देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, चंद्रकांत दादा असतील, ही पार्टी जी आहे ही कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारी पार्टी, कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी आणि त्यामुळे माझ्यासारखा एक छोटासा डोंगरीसारख्या शहरामध्ये काम करणारा कार्यकर्ता माझ्या पक्षामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये आहे. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की कधीही असं वाटलं नाही की या कोकणामध्ये किंवा या कोकणामध्ये असणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कमळ फुलेल. परंतु हेच ते सिंधुदुर्गातले कार्यकर्ते होते. त्यांनी केलेली प्रचंड मेहनत तुम्ही जी वारंवार सांगतो, तुमच्याकडे ताकद आहे, क्षमता आहे आणि विचारधारा जगवण्याची जी तुमच्याकडे असणारी जी क्षमता आहे त्या क्षमतेमुळे हे सगळं शक्य झालं. आणि म्हणून पुन्हा एकदा त्याच ताकदीने त्याच उत्साहामध्ये एकही स्थानिक स्वराज्य संस्था, मी पुन्हा सांगतो, एकही स्थानिक स्वराज्य संस्था, एकही ग्रामपंचायत, एकही जिल्हा परिषद कमळाशिवाय राहू देऊ नका. ताकद तुमच्यामध्ये आहे, कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि हे तुम्हीच करू शकता. इतरांमध्ये माझ्यामध्ये क्षमता आहे. मी तुमच्यापैकी कार्यकर्ता म्हणून जसा पूर्वी होतो कदाचित पक्षाने त्याहीपेक्षा जास्त मोठी ताकद हे मला दिली. त्यामुळे त्याच ताकदीने आणि त्याच क्षमतेने तुमच्याबरोबर तेवढ्याच ताकदीने मी राहील. कुठेही चिंता करू नका. चिंता करू नका यासाठी म्हणतो की उगाच असं वाटायला लागतं की माझं लक्ष कुठेतरी मी एका जाताना देत नाही असं नाही म्हणत. कारण जे कोकणाने दिलं त्यामुळे मला माहीत आहे. मी देवेंद्रजींना नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो, करत राहिलो आणि त्यांनी विश्वास ठेवला. मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो की साहेब या कोकणामध्ये 39 पैकी 35 जागाच महायुतीच्या येथे एकही कविता हे बघा एक घटक कोणाच नाही त्या कार्यकर्त्यांना भेटत. कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या ताकदीने करत. मला आठवतं की आपण सर्वजण जेव्हा काम करत होता तेव्हा मी सावंतवाडीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी 3 वेळा येऊन बोललो. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय होतं हेही मला माहीत आहे. परंतु काय कार्यकर्ता असू शकतो हे देवेंद्रजींना नेहमी झाले. हेच ते कार्यकर्ते आहेत की त्यांनी माहितीचा विजय सेतू आणला ज्याला म्हणतात ते कार्यकर्ते. सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळे शक्य झालं. माझी आपण सर्वांना विनंती आहे, थोडं पहिला जास्त लाभ नाही, जवळ आहे, फार जवळ आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना तुमच्या असणाऱ्या ताकदीवरती
मुख्यमंत्री म्हणून काम करतात त्यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्हा हा 100% ज्याला म्हणतात 100% भाजपा हाच राहिला पाहिजे हा दृष्टिकोनातून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी कामाला लागूया. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. काही चिंता करायची कारण नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी केलेल्या स्वागताबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत. लोकसभा विधानसभेत एकत्र लढलेल्या भाजपा शिवसेनेत आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपातील मोठा गट आमदार निलेश राणेंच्या उपस्थितीत शिवसेनेत गेला, तर सिंधुदुर्गात आलेल्या भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कमळाशिवाय होऊ नयेत असे आदेशच दिले. आणि शिवसेनेसारखा जिवंत पक्ष आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपण पण तसेच पाहिजे. ही कुठलीही संघटना नाही आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची संघटना आहे. इथून साधारण नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. शिवसेना वाढीसाठी, शिवसेना रुजवण्यासाठी ती आहे, परत ज्वलंत करण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ना, निलेश राणे आणि आमची सगळी संघटना 100% करणार. त्याच्यामध्ये कोणाच्या नावाने शंका असेल. आज निलेश राणे शांत आहे, ते शांतच राहू दे, शांतच राहू दे. मला नाही कुठल्या विषयामध्ये पडायचं. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आपणही वाढवा, मीही वाढवणार, पण मला शांततेत वाढवू द्या. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, कोणाशी करायचं नाही. कोणाशी करायचं आता आहे काय? सगळं आपलंच आहे. आणि ते आपलंच ठेवण्यासाठी जेवढं मी हात पुढे करतो तेवढं समोरच्यांनी पुढे केला तर 100% येणाऱ्या 25 वर्षामध्ये साहेब इथे महायुतीची सरकार, महायुतीची सत्ता राहणार असं चित्र या जिल्ह्यात असू शकतो. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की कधीही असं वाटलं नाही की या कोकणामध्ये किंवा या कोकणामध्ये असणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कमळ फुलेल. परंतु हेच ते सिंधुदुर्गातले कार्यकर्ते होते. त्यांनी केलेली प्रचंड मेहनत तुम्ही जी वारंवार करतो, तुमच्याकडे ताकद आहे, क्षमता आहे आणि विचारधारा बनवण्याची जी तुमच्याकडे असणारी जी क्षमता आहे त्या क्षमतेमुळे ते सगळे शक्य झाले. आणि म्हणून पुन्हा एकदा त्याच ताकदीने, त्याच उत्साहामध्ये एकही स्थानिक स्वराज्य संस्था, मी पुन्हा सांगतो, एकही स्थानिक स्वराज्य संस्था, एकही ग्रामपंचायत, एकही जिल्हा परिषद कमळाशिवाय भाऊ देऊ नका. ताकद तुमच्यामध्ये. वेर्णा औद्योगिक वसाहतीत मंगळवारी संध्याकाळी लागलेल्या आगीत 33 कार जळाल्या. यात स्कोडाच्या 22 तर रेनॉल्डच्या 11 कारचा समावेश आहे. त्यात रेनॉल्डच्या एका डेमो कारचाही समावेश आहे. सुक्या गवताला लागलेली आग सर्व्हिस सेंटरच्या बाहेर पार्क केलेल्या कारपर्यंत पोहोचली आणि एका रांगेत पार्क केलेल्या या सर्व कार्सनी पेट घेतला. दुपारची वेळ असल्यानं आग प्रचंड भडकली. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच सर्व कार आगीत जळून खाक झाल्यात. गोव्यातील अशा प्रकारची ही पहिलीच घटना असल्याची माहिती अग्निशामक दलानं दिली आहे.
ठाकरे गट आणि काँग्रेस फुटणार असून येत्या 3 महिन्यात अनेक आमदार आणि महत्त्वाचे नेते शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत, अशी मोठी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 5 लाख कोटीपर्यंतचे एमओयू हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील. आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेने टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय. आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि हेच सांगत असताना अजून एक महत्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे. आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या 2 महिन्यामध्ये 100% खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या 4 आमदारांनी, काँग्रेसच्या 5 आमदारांनी आणि युबीटीच्या 3 खासदारांनी मागच्या 15 दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ 10 माजी आमदार युबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत. काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत. आणि येत्या 3 महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे. त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झालाय त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा. परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या 3 महिन्यामध्ये येईल. आंबोली चौकुळबाबत काही महत्त्वाचे निर्णय जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. येथील जमिनींवर लागलेलं वन खातं वगळण्याचं काम सुरू झालंय, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. जी बैठक झाली त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही देवराई वगैरे आहे तर ते देवराई वगळण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हायवेसुद्धा बेळेगावातून जाते, जो आपला नवीन हे होतो शक्ती महामार्ग, तर तो सुद्धा भाग वगळून त्याप्रमाणे ते सगळं प्लॉटिंग पुन्हा करून ते सादर करण्याचा निर्णय झाला आहे. चौकूची एरिया जास्त, चौकू आणि आंबोलीची एरिया जास्त असल्यामुळे त्यांना एक यंत्र लागतं. त्यासाठी 20 लाख रुपये मी माझ्या आमदार निधीतून दिलेले आहेत. आणि कलेक्टर साहेबांनी ते खाजगी माध्यमातून सुद्धा करता येईल तर लवकरात लवकर सुटू शकेल. त्यानंतर जो वनाचा प्रश्न आहे त्या वनाच्या प्रश्नाच्या संदर्भात ती केस प्रांतसाहेबांकडे सुरू झालेली आहे आणि त्याच्या नोटिसा निघालेल्या आहेत. वन खात्याचं आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर निर्णय करण्याचे अधिकार हे शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. त्यांनी ते प्रांताधिकाऱ्यांना ते हिअरिंग घेण्याचे अधिकार दिलेले आहे. त्याप्रमाणे आवश्यक तो निर्णय त्या बाबतीत सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे आणि आंबोलीतले काही जी तिथली त्यांची कमिटी आहे त्याची लोकं आलेली नव्हती, त्याच्यामुळे त्याची स्वतंत्र बैठक ती मी आंबोलीला घेईन. पण दोन्हीकडची मोजणी सुरू करण्याचं काम सुरू झालेलं आहे. वन खातं वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे त्याच्या संदर्भातल्या हिअरिंगचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल. सिंधुरत्न आणि चांदा ते बांधाचा आढावा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काही गोष्टीच्यामध्ये अधिक चालना देण्यासाठी त्यांना स्वतंत्र वेळ हा सोमवारी दिलेला आहे. येत्या सोमवारी दिलेला आहे. आणि नाही सोमवारी नाही आहे, बुधवार आणि गुरुवारी दिलेलं आहे. येत्या बुधवार आणि गुरुवारी. आणि सावंतवाडी शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात शनिवारचा वेळ दिलेला आहे. त्याच्याचबरोबर ज्या कॉटेजेस आता आपण देतो त्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या व्हाव्या
त्याच्यासाठी आपल्याला ताज ग्रुपसुद्धा सहकार्य करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांच्याकडे 27 तारीखला मीटिंग आहे, त्याच्यामुळे सोमवारच्या माझ्या त्या मीटिंग मी 29 तारीखला ठेवलेली आहे. आणि परत मी शनिवारी आहेच, त्यावेळेला आपण सविस्तर चर्चा करू. रेल्वे स्थानकावरील रेलोटेल बद्दल चुकीची समजूत झाली आहे. प्लांटेशनच्या ठिकाणीची जागा याला दिली आहे असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. अशी चुकीची समजूत झालेली आहे की रेल्वेचं जिथं प्लांटेशन आहे ती जागा त्यांनी आम्हाला दिलेली. अगोदर आपलं होणार होतं हे स्टेजच्या म्हणजे प्लॅटफॉर्मच्या वर होणार होतं रिसॉर्ट. आता तिथं होत नसल्यामुळे आणि जो भाग दिला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लांटेशन असल्यामुळे ते प्लांटेशन नंतर कापायला लागेल. त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कॉटेजेस करून त्याच्यामध्ये पर्यटक राहू शकतात. रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये सरकते जिने आहे, कव्हर्ड प्लॅटफॉर्म आहे, त्याचं एस्टिमेट त्यांना करायला सांगितलं आहे. त्या सुविधा वेगळ्या दिल्या जातील. त्याच्यानंतर रेल्वेचा जो पाण्याचा प्रश्न होता तो सुटलेला आहे. त्याच्यासाठी 12 कोटी रुपयाचे टेंडर हे यांच्या पाणीपुरवठा खात्याने काढलेलं आहे आणि ते जिथपासून आणून देणार त्याचा पुढचा खर्च आतमध्ये रेल्वे स्टेशनला ते पाणी नेण्याचा खर्च हा सिंधुरत्नमधून 2-2.5 कोटी रुपये तो खर्च येईल तो सिंधुरत्नमधून. नाही तर पूर्वी आम्हाला जवळजवळ 15-16 कोटी रुपये खर्च करायला लागत होते. त्याच्याऐवजी 12 कोटी आता पाणी पुरवठा खातं करतं, 2-2.5 कोटी आम्ही करू. अधिक ह्याचं एस्टिमेट आल्यानंतर रेल्वेटेलचं त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म आधुनिक करण्यात येतील आणि जी राहण्याची व्यवस्था आहे ती प्लॅटफॉर्मच्या वर करायची असेल तर तो प्लॅटफॉर्म पूर्ण काढायला लागतो आणि त्याला खूप खर्च येतो, जवळजवळ 10-15 कोटी. त्याच्याऐवजी त्यांनी जी जागा दिलेली आहे रेल्वेने ती सुंदर जागा आहे. त्याच्यामध्ये सगळं प्लांटेशन वगैरे आहे, झाडांचं प्लांटेशन आहे. त्याच्यामध्ये मध्ये कॉटेजेस करून पर्यटक त्याच्यामध्ये राहू शकतात. रवींद्र चव्हाण यांचं विधान ऐकलेलं नाहीये, मात्र भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी अशी माझी भूमिका आहे. काही निर्णय वरिष्ठ पातळीवर ठरतात, त्यामुळे विनाकारण कटुपणा येऊ नये असं विधान माजी मंत्री शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी निवडणुका कमळाशिवाय होऊ नये या केलेल्या विधानाबाबत विचारलं असता दीपक केसरकर बोलत होते. त्या स्थानिक डंपरच्या संदर्भात मी लवकरच मीटिंग घेणार आहे. ही मीटिंग साधारण बुधवारच्या मनाने मी घेईन. ज्याला मी बुधवारला तर इतर मीटिंग ठेवल्या आहेत त्याला त्याची संमती. भाई, एक राजकीय प्रश्न. काल शिवसेनेत मोठ्या प्रमाणात भाजपच्या काही लोकांनी प्रवेश केला. आज रवींद्र चव्हाण सिंधुदुर्गात आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या भाजपच्या निशाणीवर लढवल्या जाव्यात असं एक विधान त्यांनी केलं. त्याकडे कसं बघता? नाही, माझ्या आता ह्या गोष्टीची मला माहिती नाही. मी स्वतः इथं नव्हतो. मला काही बंगल्याचं शिफ्टिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला काही काळ राहायला लागलं. तर याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी हीच माझी भूमिका आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र राहून या सगळ्या निवडणुका लढवाव्या असंच मला स्वतःला वाटतं. तर मध्यंतरी काय झालं आहे याची मला माहिती नाही, मी माहिती घेईन आणि शक्यतो आपल्याकडे प्रवेश करत असताना उभाटाची लोकं आली तर आनंद आहे. शक्यतो भाजपमधल्या लोकांना घेऊन ये आजपर्यंतची माझी भूमिका राहिली. त्याच्यामुळे आतापर्यंत प्रवेश होत नव्हते म्हणजे भाजपची जी लोक आहेत आणि आतासुद्धा तसं होणार नाही. त्याच्यामुळे जर कुठे झालेलं असेल तर ते आम्ही दुरुस्त करू. वरिष्ठ पातळी तिथं आपण एकत्र लढण्याचं ठरलेलं आहे. मग आपण विनाकारण असं कटुपणा का नाही माझी भूमिका. महाराष्ट्र गोवा यांच्यात संयुक्त तिलारी आंतरराज्य प्रकल्पात शिरंगे गावाचं पुनर्वसन झालं. याला आता 23 वर्ष लोटली आहेत, मात्र अजूनही ग्रामस्थांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. या विरोधात आता शिरंगे पुनर्वसन ग्रामस्थ अंकुश गवस, विश्वनाथ घाडी, बाळकृष्ण गवस यांनी 26 जानेवारीला उपोषणाचा इशारा दिलाय. त्याच्यामध्ये त्यांनी 3 प्रस्ताव केले, म्हणजे 88, 1080, 85, याच्यामध्ये लोकांचे घरांचे, झाडांचे आणि ह्याचा पेमेंट त्यांनी 86 ते 91 या दरम्यान केला आहे 3ही प्रस्ताव. आणि प्रत्येकजण असं विचारे की बाबा पहिल्या प्रस्तावात माझी झाडा मिळणार नाही, माझ्या घराचं पेमेंट मिळणार नाही. तर ते म्हणाले नाही, तुमचं पुढच्या प्रस्तावात असतात, तुमच्या पुढच्या प्रस्तावात आहात. शेवटी ज्यावेळी 85-86 जो त्यावेळी हे झालो आहे पेमेंट झाला 91-92 त्यावेळी मग आम्ही परत अर्ज केले की बुवा आमच्या घरांचे काही जणांनी झाडांचे पैसे मिळाला अर्ज केला आम्ही तिलारी प्रकल्प आणि भूसंपादन यांच्यावर. बरोबर नाही? तर नाही ते त्यांनी अर्ज आमच्यावर काय दाद देऊ नये त्यांच्या म्हणून परत 1997 तत्कालीन सरपंच गोपाळ शिवाघाडी यांच्या नावावर अर्ज केला आम्ही आयुक्त. मग सुनावणी लावली आणि त्या सुनावणीमध्ये पुनर्वसनवाले आपले भूसंपादन आणि हे तिलारी आणि आमका
बोलायला त्यांनी ते सर्व नंतर. आणि त्यांनी सांगितलं की ह्यांचं काय म्हणणं आहे ना त्यांच्याप्रमाणे तुम्ही फेरसंयुक्त मोजणी लावा म्हणून त्याने आदेश दिले. त्याप्रमाणे त्यांनी 98 मध्ये फेरसंयुक्त मोजणी म्हणजे भूसंपादन, वन विभाग, कृषी विभाग, भूमी अभिलेख आणि तिलारी प्रकल्प असे 5 ते 6 डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते सगळे 8 ते 10 दिवस त्याचे सर्वे केले. प्रत्येक मालकाची सही घेतली त्याच्यावर. तर त्याच्यामध्ये की नाही नंतर त्यांनी आम्ही परत तो प्रस्ताव तुम्ही पुढे सादर केलात की नाही तर त्यांनी पुरवणी पण त्याची हे केली. संयुक्त मोजणीची पुरवणी पण त्यांनी तयार केलं की संयुक्त मोजणी पुरवणी म्हणून तयार केले आणि त्याने आयुक्तांना पाठवले. आयुक्तांना पाठवल्यानंतर आयुक्तांना म्हणे शेअर घेतलं की बुवा ही झाडं त्यावेळी 81 मध्ये ही झाडं त्यावेळी साधारण त्यांचं वय तुमचं 98 मध्ये 18 ते 19 वर्ष होईल असा मान त्यांनी त्याच्यावर ती नसल्यामुळे 14 ते 15 वर्षाची झाडा म्हणून त्यांनी तो प्रस्ताव नामंजूर केलो असं. तर त्यांनी की नाही आम्ही आमचं म्हणणं असं एवढं आहे की प्रस्ताव जर नामंजूर तुम्ही केला तर त्यावेळी ती झाडं घेतात का म्हणे कमी वयाची होती तर मग सगळ्या डिपार्टमेंटने तुम्ही सर्वे केला तो आणि मग आता प्रस्ताव मंजुरीच्या वेळी तुम्ही हे ऑडिट करता म्हणजे बरोबर नाही ना. म्हणजे लोकांवर तो अन्याय झाला आहे असं. त्यानंतर हा प्रश्न तिलारी धरणग्रस्त समितीकडे होता. त्यांना हे मुद्दे मांडता आले नाही की काय नाही आले आम्हाला माहीत नाही. नंतर त्यांनी तो सानुग्रह अनुदान म्हणून एक प्रस्ताव केला. मला तुम्ही सांगा लोकांची घरं राहिली झाडं राहिली मग सानुग्रहणाचा प्रश्न येतोच कुठं. त्यांचा हक्क आहे ते त्यांना मिळायला पाहिजे ना. आणि पूर्वीच्या कर भरलेल्या पावत्या पण आहेत जुन्या पूर्वीच्या अगोदरच्या जुन्या पावत्या आहेत प्रत्यक्षात भरलेल्या पावत्या आहेत कर ग्रामपंचायतीच्या आम्ही आता पण दाखवू शकतो. आणि त्या आम्ही विचारले नंतर त्यांच्या आयुक्तांच्या पत्रामध्ये मला असं सापडलं की याच्यामध्ये भूमी अभिलेखवाल्यांनी त्या झाडांचे वय कमी दाखवलेले आहेत म्हणून भूमी अभिलेखदारांना मला विचारलंय आम्ही तुम्ही हे वय कशाच्या आधारे कमी दाखवलंय. कारण 80 मध्ये असं वातावरण होतं की कोण झाडांना पाणी घालत नव्हतं खत घालत नव्हतं. त्यावेळेचं जे वातावरण होतं त्या वातावरणात ती झाडं वाढत होती. आजच्या स्थितीत कसं पाणी घालतात खत घालतात आणि त्याची साफसफाई करतात तर असं त्यावेळी काय होत नव्हतं. मग वय मर्यादा तुम्ही कशाच्या आधारावर ठरवली आणि लोकांचं नुकसान तुम्ही करताय असं त्यांना अर्ज दिलंय मी. नाहीतर तुम्ही उत्तर नाही दिलं तर 26 तारीखला उपोषणाला बसणार आम्ही सगळे ग्रामस्थ. परत त्याच्यामध्ये घरांचं पण भूसंपादनवाला नाही विचारलंय. घरांचं पण पेमेंट मिळायला पाहिजे. मी 10-12 लोकांची घरांची पेमेंट मिळायची आहे ती मिळाली नाही. ते काय म्हणतात ही नंतरची घरं आहेत. त्यावेळी ना ग्रामपंचायतच तिथं नव्हती. ग्रामपंचायत होती कोणाकडे त्याला मग लोकांना माहित नाही घरं तिथं जाऊन नोंद घालायला पाहिजे. तिथले सदस्य पण कोण नव्हते. एक कोतवाल केव्हा तरी जायचा आणि यायचा त्यांना ते पण माहित नाही. आणि ह्याने त्यांनी सांगितलंय की नाही ती नंतरची होती. लोकांना माहित नसल्यामुळे किंवा दळणवळणाचा मार्ग म्हणजे पुढच्या वाहतुकीचा मार्ग पण नव्हता त्यावेळी लोकांना काय समजत पण नव्हतं. असं असताना सुद्धा की नाही त्यांनी ती झाडं नाही तुमचं 81च्या नंतरचं ते घरं आहेत म्हणून त्यांनी प्रस्ताव तो त्याच्यामध्ये मी जसं झाडांचं वगळलं तसं ते घरांचं पण त्यांनी तसं केलेलं आहे की 1981 नंतरची घरं असल्यामुळे किंवा 86च्या नंतरची घरं असल्यामुळे तुम्हाला पेमेंट करता येत नाही असं म्हणून त्यांनी दोन्ही कारणं घातली आणि तो प्रस्ताव त्यांनी नामंजूर केला असं त्यांनी कळवलं आहे. पण हा नामंजूर केल्यामुळे धरणग्रस्त मोठं हे झाले ना संकट आल्यासारखं त्यांना काहीच मिळालं नाही. आणि ह्याच्यापूर्वी जे पेमेंट झाले त्यांचं एकरी 2,500 प्रमाणे आणि आणि भात शेती वगैरे 4,000 पेमेंट झाले. घरांचं पेमेंट लोकांना 25,000, 30,000, 40,000 अशा पद्धतीने मिळालं 15,000 नंतर. आणि पुनर्वसन त्यांनी केव्हा केलं 81 मध्ये संयुक्त मोजणी झाली आणि पुनर्वसन त्यांनी 2006 मध्ये केलं. म्हणजे 26 वर्षात त्यांनी हे घर कसं बांधणार त्याच्यामध्ये. आणि 26 वर्षात जर तुम्ही म्हणताय ही नंतरची घरं होती तर त्याने रस्त्यावर राहायचं काय त्याने. तुम्ही लगेच ते 90 मध्ये त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं ना. हे असं सगळं गोंधळात काढून की नाही त्याने ह्या धरणग्रस्तांना पूर्णपणे अडचणीत आणि संकटात टाकलेलं आहे. तर ह्याच्यावर अन्याय होतोय आम्हाला म्हणून आम्ही हे ते प्रशासनाविरुद्ध 26 तारीखला उपोषण हे केलेलं आहे. आणि अनाठाई तिलारी प्रकल्पाने सुद्धा पैसे अनाठाई म्हणजे कामावर खर्च केलेले आहे. आता ज्यावेळी आम्ही शिरंगे गावाचं पुनर्वसन गावामध्ये मागितलं रिकाम्या जागेमध्ये ही शिल्लक राहते त्या जागेमध्ये मागितलं त्यावेळी शासनाने सांगितलं तिलारी प्रकल्पाने सांगितलं की म्हणजे लाखो म्हणजे करोडो रुपये खर्च आहे ना त्याच्यामुळे तिकडे पुनर्वसन आम्हाला जमणार नाही.
मग आजच्या स्थितीत की नाही रिंग रोडसाठी त्यांनी जवळजवळ 10 कोटी तरी खर्च केलेला आहे फक्त शिरंगेसाठी. मग हे तुम्ही का केले आणि कोणासाठी केले? रिंग रोडची कोणाला गरज आहे, कोणाची मागणी आहे? लोकांनी सगळ्या तिकडचे जमिनी विकलेले आहे. मग जे आवश्यक आहे ते शासनाने दिलेलं नाही आणि अनावश्यक आहे ते शासन करतंय. मग हे बिलारी प्रकल्प आता बघा प्रकल्प कितीचा होता, आता किती वर्ष झाली ते तुमचं सरकारचं तुमचं वाढतंय, बरोबर काय नाही? आणि आता जवळजवळ आमचे आता पिढ्यानपिढीचा तिकडेचं गाव होता शिरंगे गाव आमचा. त्यावेळेस जाणते लोकांनी काजू लागवड, फळ झाडाची लागवड केली होती. पण ती 12-13 वर्षाची होती का? किती पिढ्यानपिढ्याची झाडं होती आमच्याकडे. आणि जवळ तुमचे 1998 मध्ये जी त्यांनी संयुक्त सगळ्या डिपार्टमेंटने मिळून संयुक्त मोजणी केली, त्या संयुक्त मोजणी प्रस्ताव मंजूर करून पेमेंट झाल्याशिवाय रिंग रोडची आम्हाला काही गरज नाही. रिंग रोड त्यांनी थांबवा, नाहीतर आम्ही तिथं आंदोलनं करणार, ग्रामस्थ जाऊ. आणि रिंग रोड शासन कोणासाठी करतोय? ते जर आमच्यासाठी करतोय तर आमचा मूळ मुद्दा जो आहे तो आधी तुम्ही आमचा सोडवा ना. रिंग रोडची आम्हाला काही गरज नाही सध्या. जवळजवळ 20 वर्षाचा पूर्वीचा विषय आहे ना, तो क्लिअर करा ना. आमचा रिंग रोड पण विरोध नाही, आमचा हा क्लिअर करा पहिला आधी. काजू लागवड किंवा गोटे आहे, कोणाचे घरं चुकलेले आहे ते क्लिअर करा अगोदर. पहिली जुनी बाकी आमची क्लिअर करून टाका गोडांमध्ये. आणि हे उपोषण भूसंपादन, तिलारी प्रकल्प, भूमी अभिलेख आणि वन विभाग यांच्या विरुद्ध आहे. याने आमच्यावर अन्याय केलेला आहे. हे सगळे अधिकारी त्याला जबाबदार आहे. लक्ष्मण बाबला गाडी मी तर तोच विषय त्याला काय मिळालच नाही. ते काय मिळालं ना तुम्ही 10 ते 15 घर आहे. संपूर्ण झाडांची आणि गोटे बिटे आणि काही झाडाला गोटे आणि गोटे संयुक्त मोजणी केव्हा झाली? राजाबाई तुकाराम गवत इथं संयुक्त मोजणी मोजणी केलेली आहे, पण त्याचं पेमेंटच त्यांनी दिलेलं नाही. तिथं मग हेच मूल्यांकनच केलेलं नाही. मग अशा जर चुका तुमच्या आहेत तर अनेक चुका घडलेल्याच आहेत ना. आणि ते जे ग्रामपंचायत जो कर भरलेले पावती पण आहे आमच्याकडे पूर्वीच्या. सावंतवाडी तालुक्यातील कोलगावात मारुती मंदिर समोर एसटी बंद पडली, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. मियासापासून ते कोलगाव तिठापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तांत्रिक बिघाड झाल्यानं हे एसटी बंद पडल्याची माहिती मिळते. तब्बल 2 तास वाहतुकीचा खोळंबा झाला. प्रवाशांना यामुळे नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. सकाळच्या दरम्यानची ही घटना आहे. गेली कित्येक वर्षांची मागणी असलेला पिकुळी देऊळवाडी ते तळेखोल 2 किलोमीटर अंतराचा रस्ता मंजूर होऊन देखील संबंधित ठेकेदार काम सुरू करण्यास दिरंगाई करत असल्यानं पिकुळे ग्रामस्थांनी आमरण उपोषणास सुरुवात केली होती. ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्या शिष्टाईनं उपोषण मागे घेण्यात आलं. पिकुळे वासियांची अनेक वर्षांची मागणी असलेला पिकुळे तळेखोल रस्ता मंजूर झाला. त्यामुळे पिकुळे, उसप, तळेखोल मार्गे गोव्याला जाणारा अंतर कमी होणार. त्यामुळे गोव्यात कामानिमित्त, शाळेत तसेच इतर कामासाठी हा रस्ता अगदी सोयीस्कर ठरणार आहे. मात्र हा रस्ता मंजूर होऊन रस्त्याचं भूमिपूजनही करण्यात आलं. हे रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी ठेकेदाराकडून मात्र दिरंगाई करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर पिकुळे देऊळवाडी येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. पिकुळे देऊळवाडी येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषण केल्यानं या उपोषणाला ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, उपोषणास पाठिंबा दर्शवला. उपोषणाअंती बाबूराव धुरींच्या शिष्टाईनं हे उपोषण मागे घेण्यात आलं. पिकोळेवासियांची मागणी होती की पिकोळे जो मी स्वतः पाठपुरावा करून तळेखोल उसप रस्ता केलेला होता, त्या रस्त्याला पिकोळे मंदिर ते तळेखोल रस्त्याला जोडावा अशा प्रकारची फार मोठी मागणी होती. त्या मागणीला खऱ्या अर्थानं यश येऊन आज ह्या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. ही सर्वच मंडळी बरेच वर्ष माझ्या ह्या रस्त्याच्या कामी संपर्कामध्ये होती. 2 वेळा त्यांनी आंदोलनही केलेलं होतं. आजही याने आंदोलनाचा इशारा दिलेला होता, परंतु प्रत्यक्षात कालपासून हे काम चालू झालेलं आहे. खरं तर ह्या रस्त्याचा फायदा हा जो सर्व शेतकरी वर्ग आहे, ह्या शेतकरी वर्गाला आपल्या शेतापर्यंत पोचणं, त्याचबरोबर गोव्यामध्ये जात असताना अत्यंत कमी अंतरामध्ये ही सर्व मंडळी ह्या ठिकाणी तळेखोलमध्ये पोचून आई मार्गे गोव्यामध्ये जाऊ शकतात.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शैक्षणिक असेल, रोजगारासाठी असेल, व्यवसायासाठी असेल, हा रस्त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. खरं तर हे श्रेय मी स्वतःकडे न घेता हे सर्व श्रेय इथली जी मंडळी आहे ह्यांना जातं, कारण ह्याने सततचा पाठपुरावा केल्यामुळेच ह्या रस्त्यासाठी ह्या ठिकाणी निधी उपलब्ध होऊ शकला. तरी हा रस्ता आणि इतर सुद्धा प्रश्नासाठी इथल्या जनतेबरोबर आम्ही आहोत अशा प्रकारची ग्वाही आपल्या मीडियाच्या माध्यमातून ह्या जनतेला मी देत आहे. 2011 पासून जी आमची या रस्त्याची मागणी होती, तर त्याचा पाठपुरावा करून करून 2 वेळा आम्हाला उपोषण पण करावं लागलं शेवटी. आणि शेवटी त्या प्रयत्नांना सगळ्यांच्या यश येऊन या रस्त्याचं आजपासून काम सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे आम्ही आमचं जे उपोषण आहे ते आता मागे घेतोय. आणि या रस्त्याच्या कामी धुरी साहेबांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि त्यांचं सहकार्य आम्हाला खूप लाभलेलं आहे. रस्ता पूर्ण होईपर्यंत त्यांचं सहकार्य त्यांनी आम्हाला करावं ही त्यांना आम्ही विनंती करतो. पिकुळे देऊळवाडी येथे मंदिरापासून रस्ता तळोखोलपर्यंत आमची मागणी चालू होती, पण आता सध्या चालू झाली आहे. त्यामुळे आमच्या मुलांना व आम्हा सर्वांना गोव्यात शाळेत जाण्याची व कामगार जाण्यासाठी सोय झाली आहे. तिलारी प्रकल्पाच्या उजव्या कालव्याची घोटगेवाडी येथील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन मंगळवारी मध्यरात्री कोसळली. यामुळे घोटगेवाडी, घोटगे, परमे या गावांना होणारा पाणी पुरवठा बंद झालाय. गतवर्षीच या पाईपलाईनची तात्पुरती डागडुजी करण्यात आली होती, मात्र ती डागडुजी केलेली पाईपलाईन अखेर कोसळली आहे. तिलारी धरणाच्या डाव्या आणि उजवा अशा कालव्यातून पाणी पुरवठा होतो. यातील घोटगे, परमे गावांना या कालव्यातून शेती बागायतीसाठी पाणी पुरवठा केला जातो. गतवर्षी या उजव्या कालव्याच्या घोटगेवाडी येथील पाईपलाईनला गळती सुरू झाली होती. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी वारंवार सांगून त्या पाईपलाईनची तात्पुरती दुरुस्ती केली होती. मात्र तात्पुरती केलेली डागडुजी आता शेतकऱ्यांच्या नुकसानीवर आली आहे. ही घटना घडल्यानं घोटगे, परमे येथील शेतकऱ्यांच्या बागायती, सुपारी, नारळ बागायतींना पाणी पुरवठा बंद राहणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी सिंधुदुर्गचे सुपुत्र आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड झाली. पक्षाकडून मिळालेल्या मोठ्या जबाबदारीनंतर रवींद्र चव्हाण पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आलेत. यावेळी बांद्यात त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. महिला वर्गानं त्यांचं औक्षण केलं. यावेळी भाजपा सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महायुतीत मतभेद तर कायदा हातात घेऊ, गोवंश तस्करी प्रकरणी निलेश राणेंचा इशारा. आणि तिलारी कालव्याची पाईपलाईनच कोसळली. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.